नमस्कार मित्रांनो, कोणत्याही नात्याची सुरुवात फुलांमुळे होते। एखाद्याला भेट सुद्धा देण्यासाठी फुलांचा गुच्छ योग्य पर्याय आहे। त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात देखील फुलांना प्रचंड महत्त्व आहे। अशी काही फुले आहेत ज्यांच्यामुळे नात्यातील गोडवा वाढतो। वास्तुशास्त्रात वनस्पती आणि फुलांचे विशेष महत्त्व सांगितले आहे। घराच्या अंगणात फुले असल्याने सकारात्मकता येते, त्यासोबतच नात्यात शांतता आणि गोडवाही येतो। आज आपण अशाच काही फुलांबद्दल जाणून घेणार आहोत जे घरी लावल्याने नात्यात प्रेम आणि गोडवा वाढतो। यामध्ये सर्वात प्रथम चंपाचे फूल, चमेलीचे फूल आणि चंदनाचे फूल या फुलांची झाडे लावल्याने नातेसंबंध मजबूत होतात असे वास्तुतज्ञ सांगतात। ज्यांना घरात सतत पाहिल्याने मनात सकारात्मक विचार येतात। नवविवाहित जोडप्यांसाठी पांढरी फुले ही शुभ मानली जातात। त्यांना दक्षिण दिशेला ठेवणे खूप शुभ मानले जाते। यानंतर पुढचे महत्त्वाचे फूल आहे ते पिओनिया फूल। या फुलाला फुलांची राणी मानले जाते। वास्तुशास्त्रात याला प्रेम आणि रोमांसचे प्रतीक मानले जाते। असे मानले जाते की विवाह योग्य मुलींनी त्यांच्या घराच्या ड्रॉइंग रूममध्ये हे रोप लावावे। यामुळे कुटुंबाचे सौभाग्य वाढते आणि आयुष्यात खास व्यक्तींची एंट्री होते। यानंतरचे महत्त्वाचे फूल असे सदाबहार फुले। नाती मजबूत करण्यासाठी आणि नात्यात गोडवा आणण्यासाठी घरात सदाहरित वनस्पती लावा। सदाबहार फुलांचे झाड घराबाहेर लावल्याने नकारात्मक ऊर्जा घरात राहत नाही, तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम कायम राहते। यानंतरचे महत्त्वाचे फूल म्हणजे गुलाबाचे झाड। गुलाबाचे फूल हे प्रेमाचे प्रतीक मानले जाते। घरातील बागेत गुलाब लावल्याने जीवनात आनंद येतो। नात्यातील कडूपणा दूर करण्यासाठी एका भांड्यात लाल गुलाबाच्या पाकळ्या टाकून पाण्यात ठेवाव्यात असे वास्तुतज्ञांचे मत आहे, ज्यामुळे घरातील कलह दूर करण्यासाठीही हा उपाय केला जाऊ शकतो। अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये लाल गुलाब, सदाबहार फुले, पिओनिया फुले, त्यानंतर चंपा, चमेली आणि चंदन या फुलांबद्दल काही माहिती पाहिली। अशा प्रकारे महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।